दिलेलं आहे की तुमचं डिपॉझिट ते जप्त करायचं त्यांनी आव्हान दिलेलं आहे. हे बघा, आता घोडा मैदान त्या ठिकाणी समोर आहे आणि एवढी ताकद जर त्यांच्याजवळ होती तर मग उलाट्यास त्यांनी उमेदवार जाहीर करून जायला पाहिजेत होतं की माझं डिपॉझिट जप्त करायला त्याला जास्त वेळ प्रचाराला मिळाला असता. फक्त आता माझंही त्यांना एवढंच आव्हान आहे की तुम्ही जर एवढे निष्ठाच्या गप्पा करत असाल आणि आमच्यावर जर गद्दारीचे आरोप करणार असाल तर त्याच्यात हिंमत असेल तर त्यांनी निष्ठावान शिवसैनिकालाच बुलढाण्यातून उमेदवारी द्यावी आणि मग पाहावं काय होते ते. घोडा मैदान समोर आहे. नाही, आजची सभा मी पण सुद्धा त्या ठिकाणी थोडेफार माहिती घेतली. उद्धव साहेबांनी आज सगळ्या शिवसैनिकाला निष्ठेचे खूप धडे त्या ठिकाणी शिकवले. आता उद्धव ठाकरेंनी फक्त निष्ठावान शिवसैनिकाला या ठिकाणी उमेदवारी द्यावी एवढीच अपेक्षा त्यांचे शिवसैनिक ठेवतील, नाही तर बुलढाण्यात उरली सुरली उबाटा गटाची शिवसेना सुद्धा या जिल्ह्यात शिल्लक राहणार नाही, एवढं मात्र मी तुम्हाला ठामपणानं सांगतो. आता एका मनाला आम्ही तुम्हाला पहिलं सांगितलेलं आहे की गद्दारी कोणी केली. 2019 निवडणुका आम्ही युतीमध्ये लढल्या आणि 2019 काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जाऊन त्यांनी त्या ठिकाणी सरकार स्थापन केलं. खरं म्हणजे हिंदुत्वाशी बाळासाहेबांच्या विचाराशी आणि भारतीय जनता पक्षाशी जर गद्दारी कोणी केली असेल तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्या ठिकाणी केलेली.